ही लॉटरी 2018 होती, म्हाडाने आम्हाला भेटलेली घरं ही, तर अजूनपर्यंत पजेशन नाही भेटलं आहे. आणि आता ते इन्स्टॉलमेंट EMI वगैरे भरतो आहे, सर्व घराचा त्रास, मुलांचं शिक्षण, त्याच्यामुळे काहीच होत नाही, त्यामुळे आम्ही प्रश्न मांडला. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे, जेव्हा म्हाडाने आम्हाला सांगितलं की बाबा हप्ता जर लेट झाला तुमचा इथे तर 11% दसादशे एवढं व्याज, आणि आता म्हाडाचं ऑलरेडी निघून टाईम 1 वर्ष गेलेलं आहे, तरी पण अजून पजेशन नाही, 2 आणि 3 नंबरचं काहीच काम नाही आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न आम्हाला खूप भेडसावत होता. तो आता सॉल्व झाला आहे, बघू आता कसं कुठपर्यंत होतं. इथे 2018 लॉटरीमध्ये आम्हाला म्हाडाने अजून 4 वर्ष झालं तरी घर दिलं नाही, त्याच्यासाठी आमची समस्या होती, तर आम्हाला आता 10% रक्कम कमी करावी अशी आमची मागणी. आम्ही खासदार साहेबांना बोललेलो आहे. कसले 10% तुम्ही कमी करण्याची मागणी करता ते? आणि शेवटचा हप्ता आमचा कमी करण्यासाठी काय उत्तर मिळालं? ते म्हणजे 6 महिन्याच्या आत आम्ही करतो. या ठिकाणी खुनी आणि शिरडोन या ठिकाणी म्हाडाच्या जे बांधकाम चालू आहे, साईट चालू आहे, यामध्ये लोकांना 4000 लोकांना लॉटरीच्या माध्यमाने घरं मिळालेली आहेत, पण काही दिरंगाईमुळे ज्यांना पोझेशन जे आहे ते 2021 मिळालं पाहिजे होतं, ते 2022 उजाडलं तरीही अजूनपर्यंत पोझेशन मिळालेलं नाही आहे. तर त्यासाठी लोकांची मागणी आहे की बाबा आम्ही तर हप्ते बरोबर भरलेले आहेत, 5 हप्त्यामध्ये पूर्ण रक्कम जी आहे ती कर्ज काढून याच्याकडून घेऊ त्याच्याकडून घेऊन रक्कम जी आहे ती पूर्णपणे भरलेली आहे. आता त्या रकमेवरती त्यांना व्याज लागतं आहे, त्याचबरोबर ते दुसऱ्या घरामध्ये जे राहत आहेत भाड्याच्या घरामध्ये ते भाडंही त्यांना भरावं लागतं आहे. आणि इथे लोकांची कुठेही चुकी नसताना म्हाडा करून काही दिरंगाई जी आहे ती 1 वर्षाची झालेली आहे, तर याच्यासाठी आम्ही म्हाडाकडे मागणी केलेली आहे की हे जे 10% लोकांची मागणी आहे की आमचा जो शेवटचा हप्ता आहे जो 10% आहे तो किरकोळ हप्ता जो आहे तो माफ केला तर आमच्यावरचा जो भूर्दंड आज पडतो आहे तो भूर्दंड कमी होण्यामध्ये तो मदत होईल. आणि मला वाटतं घोसाळकर साहेबही त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह आहेत, तेही लगेचच प्रस्ताव जो आहे तो प्राधिकरणाला पाठवणार आहे, प्राधिकरणाच्या माध्यमाने शासनाकडे तो प्रस्ताव जाईल आणि नक्कीच याच्यावरती पॉझिटिव्हली विचार जे आहे ते शासन करेल असं मला वाटतं. लोकांची मागणी आहे, खासदारांची पण मागणी आहे, याला कारणही तसंच आहे की लोकांनी आम्ही काही हप्त्यान पैसे घेतले नाही. म्हाडाने बरेच खाजगी बिल्डर स्लॅब वाईज पैसे घेतात, आम्ही एकदम काही थोड्या हप्त्यात घेतले होय ना, 6 हप्त्यात आम्ही घेतलेले आहेत. लोकांनी कर्ज काढून हप्ते आमची रक्कम पूर्ण अदा केलेली आहे, आता त्या रकमेवरती कर्ज घेतले त्याचं व्याज चालू आहे. परत हिथं घर घ्यायचं आहे म्हणून पहिलं घर छोटं मोठं काय असेल ते सोडून द्यावं लागलं त्यांना, आणि त्याच्यामुळे त्यांना भाडं पण आता भरावं लागतं आहे. असा सगळा 10% प्रकार आहे, पण त्या दृष्टिकोनातून आम्ही त्याच्यावरती वर्किंग करू, कारण शेवटी म्हाडालाच नुकसान होता कामा नये आणि लोकांचं पण नुकसान होता कारण आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जर अशा आम्हाला हप्त्यामध्ये सवलत देता आली तर ते प्राधिकरणाकडे मला जावं लागेल, आणि मला खात्री आहे की जर असं जर त्यांचं कारण योग्य असेल तर नक्कीच आम्हाला प्राधिकरणातून त्यांना काहीतरी सवलत देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. दुसरं असं काही दिरंगाई झालेली आहे की आम्हाला मान्यच करावी लागेल, परंतु आत्ता 2021 आणि 2018 ज्या लोकांना लॉटरी लागलेली आहे त्यांना जून ते नोव्हेंबरमध्ये 100% लोकांना घरं दिली जाईल अशा प्रकारचं आजच्या बैठकीमध्ये अधिकारी आणि ज्या काही अडचणी होत्या, पाण्याच्या अडचणी होत्या, काही ठिकाणी इलेक्ट्रिकच्या अडचणी होत्या, त्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन तोसुद्धा सूक्ष्ममोक्ष लावलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये 2018 आणि 2021 लॉटरीमधील जे काही आमचे लॉटरी विजेते आहेत त्यांना नोव्हेंबरपर्यंत घरं दिलीच जाईल अशा प्रकारचं आजचं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. कोणार्क अपना शहर अपनी बातें.